गोंदगिरीतून कोट्यावधींची कमाई केल्याचा आरोप असलेला कॅप्टन अशोक खरात याच्या मालमत्तेचे धागेदोरे आता पनवेलपर्यंत पोहोचल्याची धक्कादायक माहिती समोर आली। पनवेल तालुक्यातील शिराढोण गावात त्यांच्या नातेवाईकाच्या नावावर सातबाऱ्याची नोंद झाल्याचं उघड झालंय। या जमीन व्यवहारासाठी कोट्यावधी रुपये दिल्याची चर्चा आहे। नोंदणी प्रक्रिया तातडीने करण्यासाठी महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांनी यामध्ये मदत केल्याची चर्चा आहे। व्यवहारासाठी वापरलेली कोट्यावधीची रक्कम कुठून आली याची सुद्धा सध्या चौकशी करण्यात येणार असल्याचं कळतं आहे। 51 गुंठा त्यांची जागा आहे, बरोबर आहे। तर आजचे जरी रेट आपण जर बघितले तरी 10-12 लाख रुपये गुंठा चालू आहे त्या हिशोबाने। आणि इथले जो डेव्हलपमेंट म्हणजे इथून 8-10 किलोमीटरवरती नवीन मुंबई विमानतळ आहे या हिशोबाने, आणि इथे डेव्हलपमेंट जोरात चालू आहे। तर आज त्यांची प्रॉपर्टी करोडाची आहे आणि ही पहिले घेतलेली जागा आहे। आता ही कशी घेतलेली आहे ती त्यांनाच माहिती, पण त्यांनी इथपर्यंत प्रॉपर्टी घेतल्या कशा हा आज आम्हाला देखील प्रश्न पडलेला आहे।